नमस्कार मित्रांनो, मी आर्यन देशमुख माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आणि नमस्कार मित्रांनो, मी तेजस कामकर तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज आम्ही परत एक कोलॅबोरेशन व्हिडिओ घेऊन आलोय. आणि या कोलॅबोरेशन व्हिडिओमध्ये आम्ही एक रेट्रो सॉन्ग ट्राय करणार आहे. तर आता आपण सॉन्ग वाजवूया. तर अशा प्रकारे आपलं सॉन्ग कंप्लीट झालेलं आहे. तर हे सॉन्ग होतं ओल्ड इज गोल्डमधलं. तर कसं आहे ना, न्यू जनरेशनचे पण सॉन्ग आहेत आमच्याकडे, पण खाली ना कमेंट बॉक्स दिलेला आहे. त्या कमेंट बॉक्समध्ये जर तुम्ही सजेस्ट कराल की आम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे सॉन्ग ऐकायचं आहे, आणि जर ते तुम्हाला कोणाला डेडिकेट करायचं असेल तर आम्ही ते नक्की डेडिकेट करू त्याला. आणि जे लोक माझ्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, बेल नोटिफिकेशनचं ऐकन आहे तर प्रेस करा. तर त्यांना कसं आहे ना, नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचेल. आणि आम्ही जसं शिकतो आहे घरी बसल्या बसल्या, तुम्ही पण घरात बसल्या बसल्या शिका, तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा. आणि स्टे होम, स्टे सेफ. थँक्स फॉर वॉचिंग. जय हिंद, जय महाराष्ट्र.